नमस्कार मित्रांनो, मी किरण दानावडे, मराठी डिजिटल गुरु या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये आपण म्हाडा मुंबई लॉटरी संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, म्हाडा मुंबई मंडळाकडून 14 ऑगस्ट 2023 रोजी एकूण 4,082 घरांची सोडत काढण्यात आली होती. या सोडतीतील 3515 पात्र विजेत्यांना तात्पुरते देकारपत्र पाठवून त्यांच्याकडून घराच्या किमतीच्या 25% रक्कम किंवा संपूर्ण रक्कम भरून घेण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तर दुसरीकडे ज्या विजेत्यांनी घरे नाकारली आहेत, म्हणजे सरेंडर केले आहेत, त्या विजेत्यांच्या जागी आता प्रत्यक्ष यादीवरील विजेत्यांना संधी देण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. एकूण विजेत्यांपैकी अंदाजे 437 विजेत्यांनी घरे नाकारली आहेत. त्यामुळे नियमानुसार या घरांसाठी प्रत्यक्ष यादीवरील विजेत्यांना संधी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 437 विजेत्यांनी घरे नाकारली असली तरी केवळ 312 घरांसाठीच प्रत्यक्ष यादीवरील विजेते जाहीर करण्यात आले आहेत. आणि त्या 312 विजेत्यांना शुक्रवार दिनांक 6 ऑक्टोबर 2023 रोजी ऑनलाईन स्वीकृती पत्राचे वितरण करण्यात आले आहे. त्यामुळे या 312 विजेत्यांना घर स्वीकारणार की परत करणार याबाबतचा निर्णय ऑनलाईन पद्धतीने स्वीकृती पत्राद्वारे म्हाडाला कळवावा लागणार आहे. आणि या विजेत्यांना घराची स्वीकृती किंवा घर परत करण्याबाबतचा निर्णय ऑनलाईन पद्धतीने कळवण्यासाठी 10 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. या मुदतीत जे अर्जदार घराची स्वीकृती करतील त्या अर्जदारांना तात्पुरते देकारपत्र वितरित करत त्यांच्याकडून घराचा ताबा घेण्यासंदर्भातील पुढील प्रक्रिया पूर्ण करून घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती म्हाडा मुंबई लॉटरी संदर्भातील छोटीशी आणि महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.